हा 1.5 किलोचा पुलाव बनवला मी, एकदम साधा सिंपल. माझी उंची झाली कमी, डेचकीची उंची झाली. मला पाय वर करून बघावं लागतंय. मला दिसलं नाही तर मी डायरेक्ट किचनवर जाते, कारण किचन माझ्या मिस्टरांनी मोठं बनवून ठेवलेलं आहे. म्हणजे मी याच्यावर बसून पण अशी मी सांगितलं की वर चढ, त्या कॉट असते ना त्यांची, ते स्टूलावर चढायला लागले तर स्टूलच पडला. स्टूल कुठं डायरेक्ट मी स्टूलामध्ये दोन पाय अडकून बस. मी कधी कधी माझ्या मुलांना पण घाबरवते. आता तर ते म्हणतात आता एकदम इम्पॉर्टंट बुटणी दिसते. चायनीज मंचुरियन काकू असं काहीतरी म्हणतात. मंचुरियन बॉडीगार्ड म्हणजे मी सलमान खानची बहीण झाली असते. हसतोय तो काय म्हणून तर गुटगुटीत आहे. आणि आम्ही मॅचिंग पण झालो, दोघं मॅचिंग पण आहे. कलर जाएगा पण पैसा वापस नाही मिलेगा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आज काय बनवतोय माहितीये? आज व्हेज पुलाव. व्हेज पुलाव. आता नॉनव्हेज खायचंच बंद झालं तर आता व्हेजलाच बघावं लागेल. आणि आज काय काय साहित्य घेतलं दाखव. आता हे तेल आहे फ्राय करायसाठी. कांदा किती घेतला आपण? कांदे 2 आहेत, मोठे कांदे 2 आहेत. हे वाटाणे आहेत. मीठ, गाजर, फरशी, टोमॅटो, शिमला मिरची, फ्लावर. आपले फ्लावर एक असेल पूर्ण? नाही, आपल्याला जसे पाहिजे तसं घ्यायचे भाज्या. भाजीपाला आपल्या पाहिजे तसं पण घ्यायचं. आवडीनुसार एक वाटी. आपल्याला म्हणजे जेवढं 100 ग्रॅम, पाव किलो जशी आपली माणसं बघून भाज्या घ्यायच्या. म्हणजे नुसतं भात वर आणि भाज्या कमी असं नाही करायचं. तरी आपण किती घेतले असतील? गाजर किती असतील आपले? 1 वाटी समज. हे पण 3-4 गाजर, 3 गाजर येते. आणि हे असं 5-6 म्हणजे बारीक पाव किलो कमी. एक बाउल सर्व एक बाउल घेऊ शकतो आपण. एक वाटी. एक आहे. आणि हे पुलाव मसाला आहे. हा तिखट मसाला. ह्या हिरव्या मिरच्या, याच्या एका मिरचीचे 2 तुकडे केलेले आहेत मी. म्हणजे 4-5 मिरची. हा, एका मिरचीचे 2 तुकडे केलेले आहेत. आणि हळद, हिंग, शहाजिरे, दालचिनी, हा तेजपत्ता, याच्यामध्ये लवंग आणि काळी मिरी. हा, म्हणजे हे तिखट होण्यासाठी. आणि तांदूळ मी धुवून ठेवलेले 1.5 किलो तांदूळ. 1.5 किलो तांदूळ आहे. 1.5 किलो. 1.5 किलो. घरात आपली फॅमिली खाणारी असली की आपण कसं जास्तच बनवतो ना. आणि आम्ही भाताडे भाताडी आहे ती. भाताडे म्हणजे भात खाऊन आम्ही फुगणारी. भात खाणारी. आणि हे आपलं टोप छान आहे. टोप ही टोप नाहीये, डेचकी आहे. बेचकी. हा, ही तुझी आई म्हणली बेचकी. आता ही कुणाला पप्पू मारायला? पण बोलला बेचकी. बेचकी कुणाला मारायची? डेचकी. डेचकी. अच्छा. त्याच्यामध्ये जास्त करून बिर्याणी वगैरे बनवतो ना ते आपण. बिर्याणीचे टोप बाहेर लंगर लागतं तेव्हा असंच असतं काहीतरी. त्याला याला डेचकी बोलतात. डेचकी. वहिनींना म्हणलं ही डेचकी, त्या म्हणतात बेचकी आहे. म्हटलं घ्या आणि मारा कावळ्यांना. मग आपण असं बोलू शकतो डेचकी मधली पुलाव रेसिपी. हा, आता मी याच्यामध्ये तेल टाकते. बरं, याला आहे ना, नाही म्हणून तरी पाव किलो तेल पाहिजे आहे ना. हो, हा, पाव किलो. 1.5 किलो तांदूळ आहे. आणि याच्यामध्ये हा जो पुलाव बनवतो ना आपण, याच्यामध्ये आपण कच्चे शेंगदाणे जरी टाकले ना तरी छान लागतात. शेंगदाणे टाकून भात बनवतात ना आपण, तो पण आपण याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकू शकतो. म्हणजे वाटाणे पण आणि शेंगदाणे पण. हे तेल तापते माझं. तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कांदा टाकणार. हे सर्व पुसून पासून घ्यायचं. जास्त काय ठेवायचं नाही. तर कांदे महाग झालेले, कांदे सोडायचा नाही एक पण. दिसतो सर्व खाली पुसून पासून घेतले. त्याच्यामध्येच टमाटे टाकायचे. आता माझी उंची झाली कमी, डेचकीची उंची झाली. मला पाय वर करून बघावं लागतंय. पाय खाली करा बघूया. नाही दिसत, काहीच दिसत नाही. आधीच आपली शेगडी वरची आहे. हा, उंच आहे. ही बिर्याणीसाठीच घ्यायची. बिर्याणी पुलाव वगैरे करतात ना आपण, त्यासाठी ही डेचकी घ्यायची.
आणि माझी खूप इच्छा होती डेस्की घरामध्ये असं. दिसायला पण छान दिसतं. आणि असं समोर समजा वाढायच्या वेळी असं समोर आणलं की माणूस अजून आवडीने बघेल काय आणलं हे याच्यात काय आहे ना. माणसं पण यांचे भरमसाठ मोठे आणि डेस्के पण मोठे. याच्यावर 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. कमचे गाव 5 मिनिटं तरी झाकण ठेवायचं. म्हणजे कांदा टमाटर जरा एकजीव होतो आणि शिजतो जरा. मिनिटं झालेले आणि कमसे कम तुम्ही 5 मिनिटं खाली. त्यांचे 5 मिनिटं म्हणजे 2 मिनिटं. त्याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा. तेजपत्ता टाकलाय. त्यामध्ये ही दालचिनी जास्त नाही टाकायची आणि खडा मसाला लवंगदार काळी मिरी पण जास्त नाही, कारण ते तिखट असते आणि ती जास्त खाल्लं ना तर जिभेला खास सुटते. कारण मसाला पण आपले तिखट असतात ना, त्याच्यामुळे हे कमीच टाकायचं खडा मसाला. याच्यामध्ये हे काय कमीच आहे, काळी मिरी आणि लवंग. खड्या मसाल्यामध्ये कसं टेस्ट येतो आणि सुगंध येतो. नाही शहाजिरे हे पण टाकलं. म्हणजे त्या प्लेट मध्ये सर्व टाकलं तुम्ही? सर्व टाकलं आणि चांगलं जवळच राहायचं. मला काय दिसत नाही म्हणून मी पाय वर करून बघते, तरी पण मला काय दिसत नाही. मला दिसलं नाही तर मी डायरेक्ट किचनवर जाते. कारण किचन माझ्या मिस्टरांनी मोठं बनवून ठेवलेलं आहे. म्हणजे मी याच्यावर बसून पण अशी. कारण मी एकदा पाट घेतलेला, प्लास्टिकचे पाट असतात ना, मला असंच काही दिसत नव्हतं म्हणून मी पाट घेतला. पाट राहायला पुढे पण मीच त्याच्यावर आपटली. प्लास्टिक आहे ना, ते पाय घसरला माझा. आणि मी बरं तरी मी त्या किचनला असं पकडलं, पण तोंड झालं माझं खाली आणि पायावर झाले पाठी, पोटावरच आपटली. पाठ सरला असेल तो, सरकला तो. प्लास्टिक आहे ना, पोट होता म्हणून वाचले ते. हा मजबूत होते म्हणून वाचले. नाही तर मी सांगते ना, हे डोकं माझं असतं त्याच्यावर पडलं. त्याच्यामुळे मी पाठ घ्यायला घाबरते. असाच दवाखान्यामध्ये गेले इंजेक्शन मारायला. म्हणजे पायाला काहीतरी प्रॉब्लेम झाला माझ्या, खिळायला लागला म्हणून मी दवाखान्यामध्ये गेले. मी सांगितलं की वर चढ, त्या कॉट असते ना त्यांची, ते स्टूलावर चढायला लागले तर स्टूलच पडला. स्टूल कुठं डायरेक्ट मी स्टूलामध्ये दोन पाय अडकून बसला. स्टूलाच्या मध्येच पाय गेले. स्टूल असा वर उलटा झाला आणि त्याच्यामध्ये दोन्ही पाय माझे अडकून बसले. तर स्टूलच निघत नव्हता. तर कंपाऊंडर आला, म्हणतो अगं ताई काय झालं? मी म्हणलं अरे काय झालं, एवढं मोठं पहाड पडलंय, एवढं मोठं डोंगर पडलंय. तो म्हणतो काय झालं? डॉक्टरचं रिॲक्शन कसं होता? डॉक्टर घाबरले. त्याला वाटलं की आता इंजेक्शन मारायच्या अगोदर हिला ऍडमिटच आणि तो कंपाऊंडर पण बघतच राहिला. त्याला वाटलं कोणत्या साईडनी पहिलं उचलू. तेव्हापासून मी हर गोष्टीला, ते दवाखान्यामध्ये जरी गेले ना मी, तर स्टूलावर चढायला भीती वाटते. त्यांना म्हणजे मारायचं इंजेक्शन तर उभं राहूनच इंजेक्शन वर चढत नाही. त्याच्यामुळे मी काय करते, मला जर काय दिसलं नाही तर मी किचनवर जाऊन बसते. आता आपला रेसिपी व्हिडिओ आहे म्हणून, नाही तर तुम्हाला नाही तर मी याच्यावर जाऊन बसले असते मस्तपैकी. किचन पण आमचे आगळ पगळे झालेले. आता मी याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकते. हिरव्या मिरच्या मी कमी घेतल्यात, कारण मसाले तिखट असतात, लवंग दालचिनी पण तिखट असते, त्याच्यामुळे जरा म्हणजे काय मुलं पण खातात ना, ते जास्त तिखट नाही खात पुलाव. तर हे पुलाव मसाला आहे आणि लाल तिखट आहे आणि हळद आणि हिंग, हे सुद्धा मी म्हणजे सर्व मिक्स करूनच टाकते. आता अलग अलग नाही टाकत. परत 2 मिनिटं ठेवता ना जागा? हा 2 मिनिटं, कमसे कम 2 नाही तर 5 मिनिट हे ठेवायचं झाकण. आपले 2 मिनिटं झाले आता. हे बघा, आता याच्यामध्ये भाज्या फ्राय करायच्या. आता तू नसता तर मी याच्यावरच बसून हलवत राहिले असते. बसा ना बिंदास. नाही खरं बसा. बाहेरून आवाज आला आधी तुटे. शिमला मिरची टाकली, फ्लावर टाकलेलं आहे, म्हणजे सर्व भाज्या मी एकदम टाकते. आणि आपण हे भाज्या धुतल्या आहेत का? धुतले. हे वाटाणे, हिरवे वाटाणे, हे पण फ्राय करते, कारण हिरवे वाटाणे कधी कधी कच्चे राहतात. त्याच्यामुळे पहिले भाज्या
हे सगळं याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. आता आपलं सर्व साहित्य टाकून झालंय. आपलं फक्त आपलं तांदूळ राहिलेत, हा पण हे फ्राय चांगलं झालं पाहिजे. मीठ राहिलंय. आता हे आपलं सर्व झालंय टाकून. आपलं फ्राय करायचं राहिलंय. हा आता हेच फ्राय झाल्यावर ही आपली भाजी पण झाली ना. मग म्हणजे ही भाजी पण खाऊ शकतो आपण याची. मीठ टाकलं की भाजी झाली. ते मी फ्राय केलंय सर्व. तुम्ही लहानपणाची स्टोरी सांगितली होती ना आम्हाला, ती सांगा जरा परत. काय लहानपणाची मी सर्वांना घाबरवायचे. ते मी काय करायचे, गोरी जास्त होते ना. आता इथं जरा काळा पडलं माणूस, उन्हामध्ये जास्त हे करावं लागतं ना, माझे स्टॉल वगैरे असतात. त्याच्यामुळे मी काय करायचे, 10वीला 9वीला असताना म्हणजे कुणी मला खायला दिलं नाही ना, तर मी त्यांना भीती दाखवायचे. अंगावर सफेद ओढणी अशी डोक्यावर घ्यायचे, केस मोकळे सोडायचे आणि देवीचं कुंकू असतं ना ते मोठं लावायचे. आणि ते आपण कागदाचे गोळे असे बनवतो ना, छोटे छोटे हातीचे सुळा कशा असतात असे इथं घालायचे. आणि जिने मला खाऊ नाही दिलं का तिलाच घाबरवायची. हा भरपूर भरपूर. मग मी म्हणायचे, काय ग मला शाळेमध्ये खाऊ नाही दिलंस ना तू, हे नाही दिलंस ना, मग मी तुला आता अशीच घाबरत राहणार. मग दुसऱ्या दिवशी मला 4 आण्याचं आणून द्यायची. तुमची शाळा कुठे होती? जे जे हॉस्पिटल, ह्युम हायस्कूल. हा, जर बघणारे कोण तिकडचे असतील तर जरा सांगा आम्हाला. हा, जे जे हॉस्पिटलला, जे जे हॉस्पिटल पुढे आणि त्याच्या अलीकडे ह्युम हायस्कूल म्हणून आहे, नागपाड्याच्या समोरच आहे. पण खूप आम्ही तिथे शाळेमध्ये असताना एन्जॉय केलं. मी सांगितलं ना तसा लुक एकदा परत करा मग. म्हणजे त्या हातीच्या सुळा कशा असतात, कागदाच्या अशा गुंडाळा करायचा, इथे लावायचे, कुंकू लावायचे आणि सफेद ओढणे असायची. तसं असं घाबरवायचे. रात्रीची लाईटी गेल्या तर जास्त घाबरवायची. मेणबत्ती घेऊन द्यायची आणि पुढच्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमचा खाऊ तयार असायचा. मग 4 आणे तिला म्हटलं, नागं दे ग मला 4 आण्याचं हे घेऊन दे ना गं. मग ते 4 आणे द्यायचे. मला मग तू म्हणायची की घे ग बाई, धर 4 आणे तुला घे आणि तूच खा, तुला काय पाहिजे ते. तेव्हा 4 आणे लय मोठे होते ना, 4 आणे 5 पैसे. मी कधी कधी माझ्या मुलांना पण घाबरवते. हा, अजूनपर्यंत माझं अर्ध वय झालं तरी पण मी त्यांना घाबरवते. तसंच करून. हा, सेम सेम. आता तर ते म्हणतात आता एकदम इम्पॉर्टंट बुद्धनी दिसते. त्यांना अशीच करते मी. सफेद साडी आहे आमची, सफेद साडी आहे ना, तर मी काय करते, कधी कधी आपल्या इकडे लाईट जातात, तर मी म्हणले ह्यांचा जास्त चौघांचा आरडाओरडा चालतो. मग मी काय करते, बाई यांना घरात बसवते आणि बाहेर उभी राहते. आणि त्यावेळेस मी सफेद साडी नेमकी घालते आणि कुंकू लावते, बाहेर उभी मेणबत्ती घेऊन. असे घाबरतात मुलं माझे, बापरे. म्हणतात हे इम्पॉर्टंट भूत आलं. तसे हे मला बोलतात ही जाडी भूतनी आली. झाले फ्राय चांगला. 5 मिनिटं झाली आपल्याला. हा, दिसते. तांदूळ टाकते मी. ते धुवून मी हे केलेले तांदूळ धुवून वगैरे ठेवले. मीठ टाकते याच्यामध्ये. मी चवीनुसारच मीठ टाकणार. आता आपल्याला हे गॅसवरती किती वेळ ठेवायला लागेल? अर्धा तास. अर्धा तास म्हणजे अर्धा 20 मिनिटं झाकून ठेवायचं. आता मी हलवलंय सर्व. याच्यामध्ये पाणी सोडायचं आणि शिजवायला लावायचं. 20 ते 30 मिनिटं झाकून. हा, अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं. हा एक तांबे आहे. हा, तुम्ही 3रा तांब्या घेताय ना? हा, म्हणजे 3 तांबे आपल्याला पाणी लागलं बरोबर. हा. तुम्हाला अजून वाटलं तर तुम्ही लोक अजून टाकू शकता. पण त्या लेअरच्या वरतीपर्यंत आला की बाद झाला ना? हा हा. आता ही याला उकळी जर आली ना, अर्धा उकळी आली ना तांदळाला, तर म्हणजे उकळी येते चांगली, तेव्हा मग मी हे झाकण ठेवणार. आता इथे आपल्या भाताला कड येईपर्यंत आपण इकडे कोशिंबीर बनवतोय ना. कोशिंबीरसाठी काय काय घेतलं आपण? मी एकदम साधे, म्हणजे मी असं मिरची वगैरे काय घेतलं नाही, खाली मी काकडी आणि कांदा घेतलाय आणि दहीचं पॅकेट. म्हणजे 4 वस्तू आपण मिक्स करणार आहे ना. टमाटा नाही टाकत आम्ही लोक, आंबट नाही खात, त्याच्यामुळे आम्ही टमाटा टाकतो. 3च वस्तू आणि मीठ घेतो थोडस. मग टोमॅटो कशासाठी वापरायचं आपल्याला? हे मला भाजीला घेतलंय मी. अच्छा, ते वेगळं आहे का? मी हा कांदा घेतलाय, 3 कांदे येते कोशिंबीरसाठी. पोरं टमाटे खात नाही ना, त्याच्यामुळे मी नाही करत. मग ते आंबट लागतात. आणि कसे काकडीचा आणि कांद्याचा कोशिंबीर आपण 2-3 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो, पण टमाट्याने ते मग खराब होतो, आंबट निघतो बाहेर. कधी डबाने नेला मी. आमच्या वर्गामध्ये किती 50 मुली होत्या, 20 मुलं आणि 30 मुली, म्हणजे मी पकडून. तर मी कधीच कोणाचा, म्हणजे असं मी रोज नितीने शाळेत गेले, मी कधीच शाळेत डबा नेला नाही. मी प्रत्येकीचा रोज 1-1 दिवस
डबा खायचे. खाल्लाय. हा रोज नीती नियम. आज तिचा डबा, उद्या काय ग तुझा, मग तिचा डबा, असे मी बुकिंग करून ठेवलेली का? तशी करून रोज रोज नीती नियम. मुली मला विचारायचे काय का तुझी मम्मी डबा नाही देत. मला घरचं खायला कंटाळा येतो, रोज तुमच्या लोकांची टेस्ट बघते ना. मग काय काय मुली एकमेकीने सांगायचे, मधली सुट्टी झाली ना, हे बघा आता सोडून डबा खायला येईल, पहिलाच खाऊन घे. म्हणजे ते घाबरू नाही ना, तर पहिला आपला डबा थोडा खाऊन घ्यायचा. हे मी मीठ टाकले, चवीनुसारच टाकले थोडस नावाला, कारण भातामध्ये पण मीठ असतं. तर मी दही टाकते, जास्त दही नाही वापरायची, थोडीशी. तुम्हाला आमचे सबस्क्रायबर, आमचे बघणारे मंचुरियन काकू बोलतात. चांगले चायनीज मंचुरियन काकू असं काहीतरी म्हणतात. मंचुरियन बॉडी करतो. म्हणजे मी सलमान खानची बहीण झाली असते. काय म्हणायचं होतं, मंचुरियन बॉडी गार्ड. म्हणजे सलमान खानची बहीण झाली असते ना. भातातलं पाणी आटलेलं आहे. आता याच्यावर मी बारीक गॅस करून झाकण ठेवणार, कारण आम्ही जेव्हा भात शिजवायला टाकतात ना पण पाणी टाकून, तेव्हा मी कधीच झाकण ठेवत नाही. मी असा भात झाला तर मी झाकण ठेवते आणि एकदम बारीक गॅस करते. खाली 10 मिनिटासाठी मी झाकण ठेवते, बारीक गॅस करते, खाली 10 मिनिटं. इथे आपले बरोबर 10 मिनिटं झाली. हे काय घेऊन आला? हा माझा गल्ला आहे, पण माझ्यासारखाच आहे. कलर पण मॅचिंग झाला. कलर पण एकदम गुटगुटीत आहे. गुटगुटीत आहे. खाऊन पिऊ हसतोय तो काय, म्हणून तर गुटगुटीत आहे. गुटगुटीत आहे. आणि आम्ही मॅचिंग पण झालो दोघं मॅचिंग पण. पण आहे. कलर जाएगा पण पैसा वापस नाही मिळेल. आपलं स्लो गॅसवर झाकण ठेवून आपल्याला बरोबर 10 मिनिटं झाले. भात झालेला आहे. म्हणजे आता टोटल रेडी आहे ना टेस्ट करण्यासाठी. एकदम मस्त झालाय. पाहिजे तुम्हाला. आपले शेफ आज खाली बसले. काय करू, कारण ते उंच पायावर उभी राहून भात शिजवलाय. पुलाव हा 1.5 किलोचा पुलाव, एकदम साधा सिंपल. म्हणजे याच्यामध्ये काही जास्त सामान नाही टाकलेले, कम से कम थोड्या थोड्याच भाज्या टाकलेल्या. मला भात जास्त लागतो, मला कम से कम अर्धा किलोचा भात लागतो. ते मी सर्वांना थोडं थोडं देते. आपल्याला किटूला द्या. किटू भात नाही खात, ते चिकन थोडा खाईन. दे तुझ्यातला दे. मग गरम आहे ना. आता अशी रेसिपी तुम्हाला रेसिपी भेटली आहे. म्हणजे साधी सोपी. मला दिसलं नाही तर मी डायरेक्ट किचनवर जाते. कारण किचन माझ्या मिस्टरांनी मोठं बनवून ठेवलेलं आहे. म्हणजे मी याच्यावर बसून पण अशी